हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या मेगाभरती न्यूज चॅनलवरती. आज आपण एक नवीन जाहिरात बघणार आहोत. त्यामध्ये रयत शिक्षण संस्था सातारा या ठिकाणी वॅकन्सी सुटलेल्या आहेत. चला तर फ्रेंड्स, याविषयी डिटेल माहिती बघूयात. वेबसाईटवरती पब्लिकेशन केलेले आहे सातारा शिक्षण संस्थेने. इंजिनियर अँड पॉलिटेक्निक इंटरव्ह्यू फॉर अ लोकल अपॉइंटमेंट. तर या वर्षासाठी 2022 आणि 23 या वर्षासाठी त्यांनी जाहिरात सोडलेली आहे. तर बघा, ही जी जाहिरात आहे यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत बघा. तर प्रोफेसर, असिस्टंट, असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर या जागांसाठी भरती होत आहे. यामध्ये त्यांनी सब्जेक्ट दिलेले आहेत आणि नंबर ऑफ टोटल पोस्ट आणि कॅटेगरी दिलेली आहे. यानुसार आपल्याला इथे वॅकन्सी दाखवलेल्या आहेत त्यांनी. ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहेत यामध्ये आपण अजून खाली बघूयात. बघा इथे फॉर एमटेक फॉर पीजीसाठी असोसिएट प्रोफेसर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग. तुम्ही डिटेल्समध्ये यामध्ये जाहिरात बघा, तुम्ही यामध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये बसताय. नेक्स्ट बघूयात आपण इथे खाली पॉलिटेक्निकसाठी बघा. लेक्चरर म्हणून आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, त्यासाठी 3 जागा आहेत. इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, मॅथमॅटिक्स आहे, इंग्लिश, त्यानंतर केमिस्ट्री, फिजिक्स, त्यानंतर अप्लाइड मशीन्स आणि या व्यतिरिक्त त्यांनी लायब्रेरियनसाठी ही एक जागा इथे सोडलेली आहे. इथे 28 क्रमांकाला लायब्रेरियनची जागा आहे. तर या कॅटेगरीमध्ये बघा, अशा भरपूर पोस्ट आहेत आणि एक छान सुवर्ण संधी आहे तुम्हाला इथे ही भरती करण्यासाठी. तर यामध्ये बघा कशा पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर हे जे अर्ज आहेत हे सर्व ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येणार आहेत. सगळी वॅकन्सी यामध्ये भरण्यात येणार आहे. त्यानंतर ना याच्यामध्ये प्रोसेस कशी आहे बघा ॲप्लिकेशन करण्याची. तर ॲप्लिकेशन तुम्हाला पोर्टलद्वारेच करायचं आहे, तर शिक्षण संस्थेद्वारे. यामध्ये त्या रजिस्ट्रेशन अँड ऑनलाईन ऑफ ॲप्लिकेशन फॉर्म 1/7/2022 ते 8/7/2022 तुम्हाला हे ॲप्लिकेशन सेंड करायचे आहेत. त्यानंतर ना इथे तुम्हाला लगेच त्यांनी पोस्ट वाईज इंटरव्ह्यूही सांगितलेले आहेत. किती तारखेला इंटरव्ह्यू आहेत ते डेट दिलेली आहे. 13 तारखेला इंटरव्ह्यू आहेत, जुलै महिन्याच्या 9 वाजता. त्यानंतर 2 पासून ते 13पर्यंतचे जे काही पोस्ट आहेत बघा, इथे पॉलिटेक्निक वेगळं केलेलं आहे आणि इंजिनिअरिंग त्यासाठी 14 तारखेला आहेत 9 वाजता. कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सरदार बाजार, सातारा या ठिकाणी आपल्याला ही इंटरव्ह्यू आहे. चला तर, खूप छान सुवर्ण संधी आहे यामध्ये काम करण्यासाठी. तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करताय हे नक्की ठरवा. चला तर, या सुवर्ण संधीचा नक्की लाभ घ्या. तुम्हाला जर जाहिरात आवडली असेल तर एक लाईक द्या. अँड विश यू ऑल द बेस्ट युअर फ्युचर. अँड थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. थँक्यू फ्रेंड्स.